पेडणे तालुक्यान त्याचबरोबर गोंयभर आमकां अयोध्यान श्री राम प्रभू रामचंद्राचे जे मंदिराचे स्थापन झाले आणि मूर्तीचे उत्कावण झाले, या सोहळ्याचं सगळे गोंयभर तसेच देशभर मोठे उत्साहान मोठ्या आनंदान रामभक्त प्रत्येक देवळान रामनामाचे जप आणि त्याचबरोबर हेर जे विविध धार्मिक विधी आसा जे करीत आसात। कोरगांव हांगा आयज आमकां पळोवपाक मेळटा की फिश मार्केट त्याचबरोबर बार एंड रेस्टॉरंट मागीर होलसेल अल्कोहोल सेलर जे आसा सगळ्यांची शॉपां बंद आसात। आमी आसात कोरगांव हांगा आसात आणि तुम्ही फाटल्यान पळोवंक शकता खूबशे दुकान आसात ते बंद आसात। त्याचबरोबर गांवचे सरपंच प्रत्येक पेडणे तालुक्यातले सरपंचान लोकांक विनवणी केल्ली की ह्या दिसा खंय तरी शुद्ध रावचे आणि त्याच्या खातीर खंय तरी मांस मच्छी जे आसात मीट फिश जे शॉप्स आसात ते बंद दवरचे आणि त्याचबरोबर अल्कोहोल बार एंड रेस्टॉरंट बंद दवरचे त्यांचे सगळ्यांनी मान धरून सगळ्यांनी ह्याचे पालन केलेले आसात। आणि आमकां पेडणे आणि मांद्रे मतदारसंघात ह्या दोन्ही मांद्रे मतदारसंघात आमकां दिसपाक येता की खंय फिश मार्केट मागीर अल्कोहोलिक शॉप मागीर बार एंड रेस्टॉरंट सगळे आयज बंद आसात आणि मोठ्या उत्साहान मोठ्या उमेदीन रामचंद्राचे जे मंदिराचे उत्कावना खातीर लोक तल्लीन जाल्लेले आसात आणि देवाच्या भक्तीन आयज अनेक जाग्यार रॅली काडप त्याचबरोबर रामनामाचे जप आणि देवळान महाप्रसाद असे आमकां हेर विविध कार्यक्रम रामभक्त करताना आमकां दिसपाक येता। प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगीमनी। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.